नमस्कार, मी प्रज्ञा भगत बातमीपत्राची सुरुवात करते अतिशय दुःखद बातमीने। राष्ट्रपती गौरव पुरस्कार प्राप्त BSF 52 बटालियनचे रेक्टर शहीद जवान प्रमोद नवनाथ महाप्रे खोरेवस्ती तालुका जुन्नर येथील रहिवासी हे राजस्थान गंगानगर या ठिकाणी भारत मातेची सेवा करत असताना शहीद झाले आहे। ही वार्ता जुन्नर तालुक्यात समजतात परिसरात शोककळा पसरली। त्यांच्या मागे आई वडील भाऊ पत्नी 2 मुले असा परिवार आहे। त्यांचा अंत्यविधी मंगळवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता दिल्ली पेठ हरेश्वर घाट येथे शासकीय इतमामात होणार आहे। या वीर जवानाला आपला आवाज परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली। या दुःखद बातमीनंतर वळूयात पुढील बातमीकडे। बातमी आहे आळेफाटा तालुका जुन्नर येथे कांदा ऊस व दुधाच्या भाववाढीसाठी आज शेतकरी संघटनेच्या वतीने आळेफाटा चौक येथे भर उन्हात तासभर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले। शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या या रास्ता रोको आंदोलनात शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते। या आंदोलनात जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांची उपस्थिती लक्षवेधी ठरली। यंदाच्या गळीत हंगामात साखर कारखान्यांनी उसाला प्रति टन 5000 भाव दिला नाही तर साखर कारखाने सुरू होऊ देणार नाही असा इशाराही यावेळी शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे। तसेच कांद्यावरील निर्यात बंदी उठवावी आणि शासकीय दूध संघाने 40 रुपये लिटर प्रमाणे शेतकऱ्यांकडून दूध खरेदी करावे अशा विविध मागण्यांचे निवेदन जुन्नरच्या तहसीलदार आशा होळकर यांना देण्यात आले। यावेळी आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी घेतलेला आढावा पाहूयात विस्ताराने। त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्रामधून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस लोकसभेला हद्दपार झाली आणि राष्ट्रभावाच्या मागणीसाठी 35 वर्षाच्या नंतर आदरणीय शरद जोशींनी 1980 साली झारखंडमध्ये कांदा आंदोलन केलं आणि त्या कांदा आंदोलनातून शेतकरी संघटनेचा जन्म झाला। आज 2016 म्हणजे जवळजवळ 36 वर्षाच्या नंतर कातुरचे शब्द येतात। त्या शब्दाच्या पाठीमागे तुमच्या भावना आणि असलेल्या आतापर्यंत कष्टाची जाणीव आहे। खरं तर हा भारत एका दिवसामध्ये उभा राहिलेला नाही, बदललेल्या परंतु ज्या पद्धतीने बदल अपेक्षित आहे संजय राव, त्या पद्धतीचा बदल राजकीय व्यवस्था डोळ्यासमोर ठेवून होणार नाही। आपण म्हणू कधी काँग्रेस राष्ट्रवादी आपल्याला न्याय देत मिळणार नाही, आपण म्हणू सेना भाजप मनसे मिळून कधी न्याय मिळणार नाही। मी जबाबदार विधिमंडळातला एक आमदार आहे। राजकारणाचा स्टंट आता भांडवत चालेल असं मला वाटत नाही, परंतु आपली दिशा ही योग्य आणि दिशा ही व्यवस्थित करण्यासाठी आपल्या सर्वांनी एक जबाबदारीचा पाऊल उचलणं आवश्यक आहे। मला वाटत नाही काही फार दिवस लागतील क्रांती व्हायला। काँग्रेस घालवायला भाजप कारणीभूत ठरलं, भाजप घरी पाठवायला अरविंद केजरीवाल कारणीभूत ठरले आणि उद्या या भारतातले सगळे पक्ष पाठीमागे सोडण्यासाठी आणि घरी पाठवण्यासाठी शेतकरी संघटना कारणीभूत ठरणार आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे। परंतु एका वेळेला सगळे विषय डोळ्यासमोर ठेवून आपली ही लढाई पण तशी लांबवर चालेल। मी संजय रावला त्या दिवशी फोन केला, मी सांगितलं
आता एवढा मोठा कृषी प्रधान देश, व्याप्ती एवढी मोठी आहे, त्याला शिस्त लावण्यासाठी मुळात शेतकऱ्याच्या शेतीची, ज्या मातेची पूजा करतो, तिला जेव्हा कसतो, त्या कसताना एखाद्या पिकाच्या पाठीमाग ज्या वेळेला त्याला खत, औषध, बियाणं, लाईट आणि मजुरी हे मूळचं भांडवल आहे. काय धोरण आहे आपलं? आपण जी शेती पिकवतो त्या पिकवणाऱ्या शेतीला जो प्रोडक्शन कॉस्ट आहे तो मिनिमम पाहिजे, म्हणजे कमी भावामध्ये शेती पिकली पाहिजे. बियाणं कमी रकमेमध्ये, औषधं कमी रकमेमध्ये, आणि त्याला खताची मोडची कमी रकमेमध्ये, आणि लाईट बिल सुद्धा आम्हाला माफक दरामध्ये मिळालं पाहिजे. ही भूमिका आपली आहे. जर प्रोडक्शन कॉस्ट घटला, लक्ष्मणराव, प्रोडक्शन कॉस्ट काय होते, आपण दिल्ली पासून बोलणार, मोदीला शिव्या घालणार, कधी काँग्रेसला शिव्या घालणार, असं नाही होत. आपण काय करणार? आपलं आंदोलन छेडले आपण रघुनाथ दादाच्या नेतृत्वाखाली. एक सच्चा माणूस आहे रघुनाथ दादा, शेतकऱ्यांच्या हिताचा माणूस आहे, ही वस्तुस्थिती आहे. ऊसासाठी लढतायत, कांद्यासाठी लढतायत, दुधासाठी लढतायत, मग आपल्याला त्यातलं नक्की काय हवंय? मर्मावर बोट ठेवण्यासाठी एकजूट. काही झालं तरी आम्ही हटणार नाही. ज्या वेळेला या 12 कोटी जनतेपैकी कशाला लागतं तेवढी जनता हो? 1 कोटी शेतकरी जरी महाराष्ट्राचा खाली उतरला, किती 12 कोटी पैकी, तरी मला असं वाटतं की सरकारला शेतकऱ्यांचा हिताचा तातडीने निर्णय करावा लागेल, असं माझं ठाम मत आहे. ही मला तुम्हाला भूमिका सांगायची. आता ही योग्य वेळ आहे. 70 वर्षानंतर, इतक्या वर्ष सरकार गेली, शेतीच्या प्रोडक्शन कॉस्टची किंमत कमी व्हायला पाहिजे. मग उद्या आमचा माल काय भावात मार्केटमध्ये विकेल, आणि तो विकताना तर मंदी आली आमच्या नशिबाने, तर त्या मंदीला सुद्धा काय हमी भाव मिळाला पाहिजे, याच्या वाटाघाटी चर्चा आपण कायमस्वरूपी करू शकतो. ही वेळ निश्चित आलेली आता, परंतु या वेळेसाठी आणि या निश्चितीसाठी आपल्या मनातले सगळे पक्ष आपण बाजूला ठेवले पाहिजे. काही लोक, माझ्या शेतकऱ्याला एकच सांगणं आहे, तळमळ आणि तळमळीचं उत्तर काय असलं पाहिजे, तर एखाद्या शहाण्या माणसाने त्या असलेल्या नेतृत्वाचा निर्णय सांगणं आणि आपण त्याच्या मागे वाटचाल करणं. रघुनाथ दादा बोलले, उद्या बोलले, महाराष्ट्रामध्ये आपल्याला सर्वांनी खाली उतरायचे, जिल्हे आणि जिल्हे बंद करायचे, तर जिल्ह्यांचं आव्हान स्वीकारा आणि शेतकऱ्यांनी उभा महाराष्ट्र यंदा बंद करा, ही भूमिका घेऊन आपण आता कामाला लागलं पाहिजे. आणि आम्ही सुद्धा उतरणार आहे. आम्हाला कुठलं सरकार आहे, कुठलं नाही, उद्या पार राज ठाकरे जरी आमचे आता नेते असले तरी ते आम्हाला शेतकऱ्यांसाठी महत्वाचे, शेतकऱ्यांच्या पेक्षा महत्वाचे नाही, हे मला आपल्या सर्वांना सांगायचं. आमच्या दृष्टीने ते महत्वाचं. राजकीय व्यवस्था ही समाजाच्या हिताची आहे. मग झेंडा कुठलाही असो, कोण म्हणते राष्ट्रवादी, कोण म्हणते काँग्रेस, कोण म्हणते शिवसेना, कोण म्हणते मनसे, कोण म्हणते भाजप, पण हे झेंडे कुणाच्या जीवावर आहे? कुणाच्या जीवावर ही सगळी लोकशाही आहे? ही माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जीवावर आहे. आणि शेतकऱ्यांच्या बाबतीच्या दृष्टीने असलेल्या व्यवस्थेचा भाग वेगळा. आपण 100% ही शेतकऱ्यांची संघटना, ही महाराष्ट्राची संघटना उद्या देशाला सुद्धा आदर्श वाटेल एवढ्या जोरावरती एकजूट करून, खरं तर एक चळवळी संघटना म्हणून जर उद्या नावारूपाला येऊन जर जोरामध्ये जर समजा सरकारच्या समोर जर उभी टाकली, तर महाराष्ट्र सरकारला तुम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय शेतीच्या बाबतीला निर्णय करता येणार नाही, एवढा मात्र जोरात भूमिका आपल्या सर्वांना त्या ठिकाणी करावी लागणार. आणि म्हणून एकजुटीचा धोरण नक्की झालेला आहे, हे तुम्हाला अति प्रामाणिकपणे सांगेल. इथून पुढच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांच्या जेवढ्या आपल्या संघटनेच्या सभा होते, जेवढे निर्णायक भूमिका होते, त्यावेळेस रघुनाथ दादा असतील, तुम्ही असेल, राज्यातला शेतकरी कुठले असेल, त्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावून निश्चितपणे या धोरणात्मक निर्णयासाठी विधिमंडळाचे आमदार म्हणून मी तुमच्या बरोबर या व्यवस्थेचं काम करणार आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगायचं. आपल्या सर्वांच्या भूमिकेला मी या ठिकाणी जाहीरपणे पाठिंबा देत असताना, खरं तर कांद्याच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की अनुदान 1 रुपयाने काय होणार होतं.
तुम्हाला मान्य काय कृपया काय होईल का त्याची धोरण बदलण्यासाठी हा इशारा आहे. हे आंदोलन एक चळवळ आहे. पण याच्यामध्ये जर आपण सर्वांनी जर विचार केला, आपण जर शांततेने बसलो तर आपल्याला तुलनात्मक पद्धतीचा निर्णय करण्यासाठी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना एक चांगली सर्वांनी बैठक घेऊन महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना संपूर्ण आज राज्यामध्ये खाली रस्ते उतरावं लागेल ही भूमिका घेऊन आपण आता आंदोलन छेडली पाहिजे. कमी वेळामध्ये ही महाराष्ट्राची ताकद शेतकऱ्यांच्या निमित्ताने पुढे यावी ही अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आणि खरं तर बदलणाऱ्या असलेल्या शेतकऱ्यांच्या विचारांचं मनापासून या तुमच्या असलेल्या चळवळीचं आपल्या सर्वांच्या हिताच्या चळवळीचं एक शेतकऱ्याचा मुलगा एक शेतकऱ्याचा भाईक या नात्याने आपल्या सर्वांचं या आंदोलनाचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. आणि चळवळीचा हा झेंडा पुढे जायला पाहिजे आणि या असलेल्या क्रांतीमधूनच उद्याची आपली व्यवस्था उभी राहायला पाहिजे. आणि आपल्या सर्वांना आजच्या या आंदोलनाच्या निमित्ताने सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना मी विनंती करेन की आता ही सुरुवात आहे. या सुरुवातीच्या कुठल्याही गोष्टी माणसाला छोट्या वाटत असतात, परंतु त्याचा जर विस्तृत जर विचार केला तर पुढच्या काही दिवसांमध्ये ही लढाई ही महाराष्ट्राच्या उंचीवर शेतकऱ्याच्या निमित्ताने गेल्याशिवाय राहणार नाही. मी आदरणीय रघुनाथ दादांच्या नेतृत्वाखाली असलेल्या आजच्या या मोर्चाचा जाहीरपणे आपल्या शेतकऱ्यांच्या निमित्ताने पाठिंबा व्यक्त करतो. आणि जे काय आपल्या निर्णयाच्या बाबतीतल्या भूमिका घेऊन कागदावर येतील त्या असलेल्या परिपत्रकांना मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांना तो सादर करण्याची जबाबदारी स्वीकारतो. आणि माझ्या दोन शब्दाला विराम देतो. जय जय महाराष्ट्र. धन्यवाद. पुन्हा एकदा पुणे जिल्ह्याने कांदा आंदोलनाची सुरुवात केली त्याबद्दल मी तुमचं जाहीर अभिनंदन करतो. 35 वर्षापूर्वी आदरणीय शरद जोशींनी जी काही शेतकऱ्यांच्या प्रश्नाची मांडणी केली ती जर का त्या काळापासून जर का शेतकऱ्यांनी जर का मान्य केली असते तर कदाचित आज आपल्याला पुन्हा या प्रश्नावर इथं आंदोलनाला येण्याची गरज पडली नसती. बाळांनो, मोदींचं सरकार नरेंद्र मोदींनी निवडणुकीच्या आधी सांगितलं होतं की मला नोंदवून द्या, मी जर का सत्तेमध्ये केंद्रामध्ये जर का आलो तर उत्पादन खर्च तर आम्ही देणारच आहे, परंतु शेतीमालाच्या उत्पादन खर्चाच्या सोबत आम्हाला हे माहित आहे की शेतकऱ्याच्या घरामध्ये शिकणारी मुलं बाळ आहे, त्या मुलाबाळांसाठी 4 पैसे खर्च येतो. नरेंद्र मोदींनी हे 2014च्या निवडणुकीमध्ये आश्वस्त केलं होतं की त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला हे शेतकऱ्यांच्या घरामध्ये माहित आहे की शेतीमालाचा उत्पादन खर्च हा उत्पादन खर्चासाठी जाणार आहे, परंतु त्यांच्या घरामध्ये म्हातारे कोतारे आई वडील आहेत, त्यांच्या पालन पोषणाचा खर्च शेतकऱ्यांना करायचा आहे. त्यांनी हेही सांगितलं होतं की उत्पादन खर्चासाठी जर का गेला तर शेतकऱ्यांच्या घरामध्ये लग्न समारंभ कोर्ट कचेऱ्यासारखी काही खर्चाची कामं आहेत आणि यासाठी 2014च्या निवडणुकीमध्ये मला मतदान करा, मी शेतीमालाला उत्पादन खर्च तर देणारच आहे परंतु अधिक 50% नफा देणार आहे, अशा पद्धतीची जाहीर आश्वासन 50% नफा देण्याची भूमिका नरेंद्र मोदींनी सोडून दिली. शेतकरी महिला आघाडीचा आज जर आम्हाला आम्ही आत्महत्या करायला वेळ सर्वांनी शांततेत घ्या. आपल्याला पोलीस प्रशासनाला पण आपल्याला मदत करायची ही आपली भूमिका राहणार आहे. सर्वांनी शांत राहा. जे काही 6 फेब्रुवारी 2015ला या सर्वोच्च न्यायालयामध्ये या देशाच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये ही भूमिका खास करून पोलिसांनी ऐकून घ्यावी यासाठी मी बोलतोय. इथं प्रवाशांना आम्हाला त्रास देण्याची अजिबात इच्छा नाही आणि आंदोलन काय पद्धतीने करायची हे शेतकरी संघटने एवढं या महाराष्ट्रात नव्हे तर देशात हिंदुस्थानात दुसऱ्याला कुणाला कळतोय.
बातमीनं आंदोलनामधून कापसाच्या प्रांतबंदीचा कायदा संपवून टाकला, ऊसाच्या झोनबंदीचा कायदा संपवून टाकला आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 2 वेळा कर्ज मुक्त करण्याचं काम शेतकरी संघटनेच्या आंदोलनातून झालेलं हे तुम्ही विसरता कामा नये. आदरणीय नाना जे काही तिथं सांगायला होते की आमच्या आर्टिकल 21चं काय झालं, ही भूमिका या निमित्तानं जास्त महत्वाची आहे. जर का घटनेमध्ये आर्टिकल 21 नुसार तुम्ही जर का आमच्या मालाला, शेतीमालाला उत्पादन खर्चा इतके सुद्धा पैसे देणार नसाल आणि त्यांची रखवालदारी करण्यासाठी पुन्हा जर का तुम्ही आम्हाला दाब दडपशाही जर का करणार असाल तर महाराष्ट्राच्या या आंदोलनानं 29 शेतकऱ्याचं बलिदान दिलेलं आहे आणि त्याची निशाणी म्हणून शेतकरी संघटनेचा बिल्ला आम्ही छातीवर लावलेला आहे. कांद्याच्या आंदोलनातून या पुणे जिल्ह्यातून तयार झालेली ही शेतकरी संघटना देशव्यापी शेतकरी संघटनेचं नेतृत्व करणारी संघटना आहे आणि जर का या देशाचा पंतप्रधान लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आश्वासन देऊन जर का फसवीत असेल तर माझी इथं जे काही बंदोबस्तासाठी पोलीस प्रमुख आहेत त्यांना माझी विनंती आहे की रघुनाथ दादा, आमदार साहेब आणि आमचे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते तुमच्या सोबत येतील. नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसांवर त्यांनी शेतकऱ्याची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल करून दाखवा. आम्ही हक्क रस्ता मोकळा करतो. आम्ही जे आलो ते इथं कायदेशीर भूमिका घेऊन आलो. आम्ही आज तर फक्त तुम्हाला निवेदन देण्यासाठी आलो. काय शेतकरी, पुण्याचा शेतकरी म्हणजे येणार नाही आंदोलनाला अशी भूमिका पोलिसांनी घेतलेली दिसते आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांपर्यंत हा निरोप पोहोचविला नाही म्हणून तुम्हाला मला रस्त्यावर उतरावं लागलेलं आहे. जर का या 7 दिवसामध्ये ही भूमिका जाहीर झाली असती आणि 7 दिवसामध्ये ही भूमिका स्पष्ट करून कांद्याच्या भावाच्या संबंधीचं आम्ही काय मागितलं तुम्हाला, आम्ही काही 7वा वेतन आयोग मागितला नाही, महागाई भत्ता मागितला नाही, आम्ही कुठलीही वेतन वाढ मागितली नाही. आम्ही म्हणतो सूट सबसिडीचे नाही काम, आम्हाला हवेत घामाचे दाम. आम्ही काय मागितलं, कांद्याचा उत्पादन खर्च मागितला. आम्ही काय मागितलं, ऊसाचा उत्पादन खर्च मागितला. आम्ही काय मागितलं, दुधाचा उत्पादन खर्च मागितला. अरे तुम्ही कल्पना करा, तुमच्या भाज्यामध्ये तुम्हाला खायला मिळणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवा. जर का शेतकऱ्यांनी शेतीमाल पिकवायचा जर का सोडून दिला तर 127 कोटीच्या या देशावर काय पोटावर बिबे घालणार आहेत का, ही भूमिका या निमित्तानं सर्व पोलिसांनी लक्षात घेतली पाहिजे. आता अंतर्गत सुरक्षेचा कायदा हे मुख्यमंत्री फडणवीस आणतायत आणि 100 माणसापेक्षा जर का जास्त माणसं गोळा झाली, लग्नासाठी गोळा झाली, मुंजीसाठी गोळा झाली, तुमच्या घरातल्या मौतीसाठी जरी गोळा झाली तरी यांची परवानगी घ्यायची. पुढचा काळ कसा आहे तुम्ही लक्षात घ्या. आज आपल्यावर जर का 35 वर्षाच्या नंतर जर का कांद्याचा प्रश्न सुटणार नसेल, आम्ही सांगालो की फक्त निर्यात बंदी उठवा. आघाडी सरकारच्या हरामखोरांनी दिली नाही तरी कांदे एवढे पिकले की सडायला कांदे लागले. जर का 12 तास वीज दिली तर काय महाराष्ट्रात होईल. आज विजेचा प्रश्न महत्वाचा आहे का कांद्याच्या भावाचा प्रश्न महत्वाचा आहे? आज विजेचा प्रश्न महत्वाचा आहे का तुमच्या दुधाला पैसे नाहीत हे महत्वाचं आहे? अशा पद्धतीची भूमिका घेऊन आता तुम्हाला लक्षात आलं असेल की ज्यांनी इथं ज्या पद्धतीनं भूमिका वटवली ते लोक आज कुठे आहेत. सुरेश जैनला परवा 4.5 वर्षाच्या नंतर जामीन झालेला आहे. त्याच्यानंतर छगन भुजबळ आता जेलमध्ये. आणि मी तुम्हाला अत्यंत आत्मविश्वासाने सांगतो की ज्यांनी साखर कारखाने, सूतगिरण्या, बँका, पतपेढ्या, बाजार समित्या आणि शिक्षण संस्था काढून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची लुबाडणूक केली ते सगळे हरामखोर येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला जेलमध्ये गेलेले दिसतील. जे कोणी शेतकऱ्यांना लुबाडायला महाराष्ट्रामध्ये पुढे आले त्यांचा कबर याच महाराष्ट्रामध्ये जसं शिवाजी महाराजांनी अफजल खानाची कबर या भूमीमध्ये बांधली त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांच्या लुटारूंची कबर सुद्धा महाराष्ट्रामध्ये बांधण्याचं काम
गेल्या औरंगजेबाची पण कबर इथंच बांधली. या पद्धतीनं काम या महाराष्ट्रात मध्ये शिवछत्रपतींच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. भावांनो, शरद जोशींनी एक अत्यंत महत्वाची गोष्ट मृत्यूच्या पूर्वी जाहीर केलेली आहे. पायलीच्या 50 आज शरद जोशींच्या मृत्यूनंतर कुणी उठायलंय आणि शेतकरी संघटना काढतंय. आता दुसरं काढायचं काहीच राहिलं नाही. कुणी उठायचं? बळीराजा शेतकरी संघटना, रसिराज शेतकरी संघटना, अमुक शेतकरी संघटना, बऱ्याचशा डझनभर शेतकरी संघटना निघाल्या. पायलीच्या 50-56 संघटना निघाल्या. कुणी स्वाभिमानी म्हणाले, कुणी काय म्हणाले. 50 वर्ष आम्ही इथं 30 वर्षापासून काम करायला लागलो. आता हे हरामखोर स्वाभिमानी झाले आणि आम्ही का बैमानी झालो का? रघुनाथ दादांनी या आंदोलनाची सुरुवात केलेली आणि अल्पावधीत आपण रायगडावर या शेतकरी संघटनेच्या रयतेच्या राज्याचा बळी राज्याचा झेंडा रोवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. दोन लिटर दूध घेतले, 20 लिटर दूध देणारी गाय युरोपातला आणली, कुठला आणली. आज आमच्याला 20-40 आणि दुधाचा भाव म्हटलं तर पाण्यापेक्षा कमी झाला. म्हणजे पाण्याच्या बाटलीपेक्षा दुधाचा भाव कमी. आता 80,000, 40,000, 90,000 अशा भावाने आणलेल्या आमच्या गाई आता 30, 35, 12, 15,000 रुपये पडेल. आता ह्या तोटा कोणाला सांगायचा? आज ऊसाच्या भावाचं सांगितलं 3 वर्ष झाली 9.5% रिकव्हरीला 2300 रुपये भाव आहे. 14-15ला 2300, 15-16ला 2300, आता येणाऱ्या 16-17ला पण 2300. 3 वर्षात काही वाढ झाली का नाही? या पुढं आज साखर गेली 36-37 रुपये क्विंटल किंवा किलो. 3600-3700 रुपये क्विंटलचा भाव चालला. काय भाव उसाला मागायचा का पुढे एवढा? 5,000 रुपये मिळाल्याशिवाय महाराष्ट्रातला एक साखर कारखाना सुरू होणार नाही. आणि तिचा अंबर महाराष्ट्रावर होणार आहे. हे जास्त नाही. नजीकच्या काळामध्ये 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये साखर होणार. कांदा 80 रुपये झाला, डाळ 200 रुपये किलो झाली. साखरेचे तर वाढले, ऊसाला पैसे द्यायला पाहिजे का नाही? आणि हे जर होत नसेल तर संबंध साखरेवरची, दुधावरची, दूध पावडरवरची. आता तुम्हाला सांगतो दूध पावडर भाव जगावर जास्त आहे. जगात निर्यात बनली आणि इथले भाव काढायचे, कमी पैशात दूध घ्यायची, पावडर करायची. पावडर करणाऱ्यांनी मात्र ते जागतिक बाजारपेठेमध्ये सगळ्या भावामध्ये डॉलरच्या भावामध्ये विकायची आणि हिचा आमची माती करायची. ही गोष्ट चालू देणार नाही. कांद्याचा विषय सगळ्यात महत्वाचा आहे. या कांद्याच्या किमती 5 पैसे किलो पर्यंत आल्या आणि हे ज्याला रेडिओवर, टीव्हीवर आम्ही बघितलं त्या दिवशी याच्यासाठी केलं पाहिजे. आणि येण्यासारखं किती बरोबर राहुल गांधी सारखं नेता म्हणते. मुद्दे लक्षात घ्या. आज तुम्ही आम्हाला येणं ठरवायचं का नेते ठरवायचं तुमच्या हातात आहे. आणि आता आदरणीय सोनवणे साहेबांनी सांगितलं की उद्याचं नेतृत्व महाराष्ट्राचं असेल, देशाचं असेल, हे शेतकरी संघटना करणार आहे. काँग्रेसचं 60 वर्ष बघितलं, फार बरं वाटत होतं. देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलेल्या गांधीची काँग्रेस आहे, नेहरूची काँग्रेस आहे. पण या फडव्याने घरा भरण्या पलीकडे काही केलं नाही. लक्षात ठेवा. हे जे अलीकडचे सगळे 7-12 वर्ष पुढारी, आपण शेतकरी कसं भाजी शेती
पाचच्या माघारी आपल्या नावावर आली म्हणजे 7-12 शेतकरी झालो. काही खरेदी केलेलं आहे का कोणी? तसं हे काही कष्ट न करता झालेले पुढारी आहेत. सोडवले सर सोडून हे कष्टाने आला. आमदार होते, खासदार होते म्हणून हे आमदार झाले, खासदार झाले. त्या सगळ्यांना माझं सांगणं आहे का 7-12 नेता होऊन जमत नाही. त्याच्यासाठी असं रणरणच्या उन्हात थांबायची तयारी लागते, तरच तो नेता होतो. लक्षात नाही एका पक्षाचं गेल्या 30 वर्षात सरकार नव्हतं. आपल्या काँग्रेसच्या कारभाराला कंटाळून भाजपच्या नरेंद्र मोदींना एक हाती सत्ता दिली आणि त्याने आमचं वाटोळ करायला सुरुवात केली. आधी तेवढं होत जाणार रस्त्यावर थांबून आम्ही काही तुम्हाला कोणाला त्रास द्यायची आमची इच्छा नाही. प्रशासनाच्या वतीने 26 तारखेला नगरला एक असाच मोठा मोर्चा आपण काढणार आहोत. 24 येते 26 आणि असे सर्व जिल्ह्यामध्ये मोर्चे काढून संबंध राहणं तयार करून नागपूरच्या अधिवेशनावर प्रचंड मोठ्या संख्येने आम्ही तुमच्या मदतीला येणार आहोत. तुम्ही आतून आणि आम्ही बाहेरून या सरकारला जेरीस आणल्याशिवाय कोणाचं नाही. आज मी तुम्हाला आवाहन करतो, तुम्हाला विनंती करतो, कारण वेळ दिली पाहिजे. इथं सगळे कर्मचारी, पोलीस कर्मचारी सगळे आलेले. मला तहसीलदार किंवा कुणी आमचं निवेदन स्वीकारायला जर आला असेल तर त्याने पुढे यावं. शेतकऱ्यांच्या मतावर जोगवा मागणारी राजकारणी मंडळी शेतकऱ्यांचा फक्त मतासाठी वापर करतात, मात्र शेतकऱ्यांच्या पदरात काही टाकत नाहीत. शेतकऱ्यांचा जाणता नेता म्हणून घेणारे शरद पवार आजही शेतकऱ्यांसाठी प्रिय जरी असले तरी शेतकऱ्यांसाठी फारसं काही करताना दिसत नाही. नरेंद्रजी मोदी यांनीही शेतकऱ्याला आशेला लावलं, मात्र आज शेतकऱ्याची अवस्था जैसे ते आहे. शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू काही कमी होत नाही. शेतातल्या कुठल्याच पिकाला बाजारभाव नाही, ना कांद्याला बाजारभाव ना दुधाला बाजारभाव. शेतकऱ्यांचे नेते रघुनाथदादा पाटील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी अहोरात्र झटत असतात. सगळेच राजकीय मंडळी त्यांना आश्वासनं देतात, प्रत्यक्षात मात्र कृती करत नाही. जर शेतकऱ्यांना न्याय दिला नाही तर भविष्य काळामध्ये या सरकारचे दिवसही काही खरे असणार नाहीत. आपल्यासोबत रघुनाथ दादा आहेत. दादांनी ऊस असेल, कांदा असेल, शेतातील सगळीच पिकं असेल, या पिकासंदर्भात शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. राज्यभर आंदोलन केलेले आहे. ऊसाला आज जो चांगला बाजारभाव मिळतोय यामध्ये दादांचा सिंहाचा वाटा आहे. आज ते आळेफाटा येथे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आलेले आहेत. दादांकडून आपण जाणून घेऊयात, सत्तेवर कोणतंही सरकार असलं तरी शेतकऱ्यांच्या वाट्याला फारसं मात्र काही येत नाही. शेतकरी संघटनेची अशी फरफट का होते, शेतकऱ्यांची अशी फरफट का होते, शेतकऱ्यांना का न्याय मिळत नाही हे आपण जाणून घेणार आहोत. दादा काय सांगाल आपण? आजची राज्यकर्त्यांची जी भूमिका आहे ती जुनी भूमिका ते कायम ठेवलेली आहे. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या पासून नरेंद्र मोदींच्या पर्यंत जेवढे पंतप्रधान झाले, मध्ये एक लालबहादूर शास्त्रींचा जर अपवाद वगळला तर चित्र असं आहे की उद्योगपतींना स्वस्त मजूर मिळावे, त्यांना स्वस्त कच्चा माल मिळावा, त्यांना स्वस्त शहरातील लोकांना मोलकरणी मिळाव्या, या एका हेतूने शेतीमालाला भाव दिला जात नाही, शेतीला पाणी दिलं जात नाही. याच्यामध्ये सरकारकडे पैसे नाहीत ही गोष्ट खरी नाही. शहरामध्ये उड्डाणपूल बांधायला प्रचंड पैसे आहेत, विमानतळाला पैसे आहेत, फास्ट ट्रेनला, बुलेट ट्रेनला, स्मार्ट सिटीला, 7वा वेतन आयोग द्यायला आहेत, आमदार खासदारांचे भत्ते वाढवायला आहेत आणि शेतकऱ्यांना पाणी द्यायला नाही किंवा शेतीमालाला भाव द्यायला पैसा नाही ही गोष्ट खरी नाही. धोरण असं आहे की उद्योगपतींना कच्चा माल स्वस्त मिळाला पाहिजे, मजूर मोलकरणी स्वस्त मिळाला पाहिजे आणि म्हणून शेतीमालाला भाव दिला जात नाही. हे पंडित नेहरूंचंच धोरण आज ही नरेंद्र मोदी चालवत आहेत. पूर्वी आम्ही म्हणायचो हे काँग्रेसवाले टाटा बिर्लाचे बटीक आहेत,
आज नरेंद्र मोदी अदानी अंबानीचे बटीक झालेले आहेत आणि त्यांच्या हितासाठी हे सगळं काम चाललंय आणि म्हणून कांद्याला, दुधाला, ऊसाला भाव दिला जात नाही, हे त्याच्यातलं अर्थ सत्य आहे. दादा, ऊसाची FRP केंद्रामध्ये ठरली जाते. यावर्षी ऊसाचं क्षेत्र घटलेलं आहे. ऊसाला बाजारभाव जास्त मिळावा म्हणून शेतकऱ्यांची ओरड आहे. मात्र कारखानदार म्हणतात की FRP प्रमाणे आम्ही बाजारभाव देऊ. कसं पाहता याकडे आणि काय व्हायला हवं? मी आत्तापर्यंत 2006-07 सालापासून आत्ता 16-17 सालापर्यंत कधी असं पाहिलं नाही की दरवर्षी थोडाफार तरी FRP वाढला नाही असं. परंतु गेली 3 वर्ष 14-15 सालाला 9.5% रिकव्हरीला 2300 होता. 15-16 या गळीत हंगामासाठी 9.5% रिकव्हरीला 2300च राहिला आणि आता 16-17 या हंगाम सुरू होणार आहे याच्यामध्ये सुद्धा 9.5% रिकव्हरीला 2300च राहिला. हे भारतीय जनता पक्ष अशी करामत करू शकतो की शेतीमालाला बिलकुल भाव वाढवून द्यायचे नाही आणि याच्या विरोधी शरद पवार असोत किंवा काँग्रेसचे कारखानदार असोत शब्द काढत नाही आहेत. त्यांच्या कारखान्यांना स्वस्त ऊस देण्याचं मोदी काम करतायत म्हणून यांनी त्या मोदींच्या सरकारला पाठिंबा देत आहेत, राज्यात देत आहेत, केंद्रात देत आहेत. त्यांच्या या शेतकरी विरोधी धोरणाला बिलकुल विरोध करत नाहीत. याचं कारण हे आहे की या लोकांना मोदी स्वस्त ऊस देत आहेत आणि शेतकऱ्यांची गळचेपी करतात. दादा, शरद पवार, अजित पवार काका पुतण्यांना बारामतीमधून हटवा असे म्हणणारे नरेंद्र मोदी बारामतीमध्ये येतात, पवारांचे गोडवे गातात. काय मिलीभगत आहे किंवा काय धोरण असू शकतं? शेतीमालाला भाव द्यायचे नाहीत, ऊसाला भाव द्यायचे नाहीत, याच्यासाठी ही मिलीभगत झालेली आहे. साखर कारखानदारांना स्वस्त ऊस देतो, तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या, हे नरेंद्र मोदींनी सांगितलं, पवारांनी ऐकलं आणि याच्याप्रमाणे आजही, आणि हे काही गुपित नाही आहे, उघडपणे राष्ट्रवादी काँग्रेसने या मोदी सरकारला पाठिंबा दिलेला आहे. आज त्यांच्या पाठिंब्यावर राज्यातलं सरकार चाललं आहे. दिल्लीत तर त्यांच्या पाठिंब्याची गरज नाही, परंतु सर्व ठिकाणी ही मिलीभगत चालू आहे. शेतकऱ्यांच्या लुटीचं राजकारण चालू आहे. सिंचन घोटाळ्यामध्ये अजित पवार, सुनील तटकरे अडकले आहेत असं सांगितलं जातं. प्रत्यक्षात मात्र त्याची पुढे इन्क्वायरी होत नाही. कसं पाहता याकडे की काही फक्त धोरण आहे, तुम्ही रडल्यासारखं करा, आम्ही मारल्यासारखं करतो? या सिंचन घोटाळ्यामध्ये खरंच घोटाळा किती आहे आणि कामं अनावश्यक किती सुरू झाली? खरं म्हणजे या संबंध सिंचनाकडं राजकीय दृष्टिकोनातनं पाहिलं गेलं आणि एका वेळेला सर्व मतदारसंघामध्ये सर्व आमदारांना खुश करण्यासाठी काही लाखाचा निधी देऊन कामं सुरू केली. खरं म्हणजे इथं चुकलेलं आहे. ही सुरू करत असताना ठराविक कामांना प्रेफरन्स देऊन, प्राथमिकता देऊन त्याच्यावर पूर्ण पैसे खर्च करून त्याचा परतावा सुरू व्हायला पाहिजे होता. त्याच्यानंतर मग दुसरं काम सुरू करायला पाहिजे किंवा मग सुरू केलेल्या कामांना प्रायोरिटीने पैसा पुरवायला पाहिजे. पण आज जे काही सिंचन प्रकल्प आहेत तिथं फक्त एक इंजिनियर, 2 ओव्हरसियर आणि 4 शिपाई एवढा ऑफिसचा पगार देण्या इतकाच पैसा त्या सिंचन प्रकल्पावर खर्च होतोय. त्यामुळं कामं झालेली नाहीत आणि पैसे खर्च झाले, ते झालेले पैसे पगारावर झालेले आहेत. एकट्या कोणाला पवार असतील, तटकरे असतील किंवा कोण सिंचन मंत्री आहे त्याच्यापेक्षाही मुख्यमंत्री या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहेत. काँग्रेसचे, राष्ट्रवादीचं सरकार याला जबाबदार आहे. मी असं कोणा एकट्याला त्याचं श्रेयही देणार नाही आणि एकट्याला कोणाला दोषही देणार नाही. निश्चितच सत्तेवर कोणीही असू, शेतकऱ्यांच्या नावाने मतं मागणार, प्रत्यक्षात शेतकऱ्यांसाठी काही करणार नाही. शेतकऱ्यांना जर आधार दिला नाही तर हा शेतकरी राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल यांना निराधार केल्याशिवाय राहणार नाही. सुरेश वाणी, आपला आवाज, आळेफाटा. शेतकऱ्यांच्या भूमिकेसाठी पक्ष महत्त्वाचा नाही तर शेतकरी महत्त्वाचा आहे. शेतकरी जगला तर आपण काही करू शकू अशी भूमिका ठामपणे जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी मांडली आहे. खऱ्या अर्थाने आपला माणूस म्हणलं तर वावगं होणार नाही. आज त्यांनी आळेफाटा येथे येऊन शेतकरी संघटनेच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. शेतकरी संघटनेचं हे काम अशाच पद्धतीनं पक्षविरहित राहिलं तर निश्चित यश येईल अशी त्यांची भूमिका आहे. भविष्यकाळामध्ये शेतकऱ्यांबरोबर ते कशा पद्धतीनं राहतील, काय त्यांची भूमिका आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल? खरं तर रघुनाथ दादांच्या नेतृत्वाखाली आजचा हा शेतकऱ्यांचा
संघटनेचा मोठा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि रघुनाथदादांच्या शेतकऱ्यांच्या बाबतीतल्या असलेल्या भूमिकेशी मी खरं तर फार वर्षापासून मी त्यांची चळवळ पाहतोय. अनेक वेळा मी त्यांचे कार्यक्रम ऐकलेत, पाहिलेत. मी सुद्धा त्याच मुशीतून 10 वर्ष झाले काम करतोय. शेतकऱ्यांच्या असलेल्या व्यवस्थेच्या निमित्ताने ग्रामीणचा आमदार म्हणून मी उभ्या महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. परंतु मला विनम्रपणे सांगितलं पाहिजे की ज्या पद्धतीने मी माझ्या बोलण्यामध्ये मगाशी जाहीरपणे विस्तृतपणे सांगितलं की 60-65 वर्षाच्या काँग्रेसला उत्तर भाजप मिळालं आणि भाजपच्या कामकाजाला उत्तर हे कालचं अरविंद केजरीवाल सरकार हे उत्तर मिळालं. आणि जर ही शेतकरी संघटना जर कुणाच्याच बॅनरखाली जर उद्या गेली नाही, शेतकरी हा असा अजेंडा आहे, शेतकरी हे अशी वस्तुस्थिती आहे, शेतकरी हा लोकशाहीचा हा श्वास आहे. तो जर अभेदपणे हा जर किल्ला लढवत जर पुढे निघाला तर एक दिवस शेतकऱ्यांच्या असलेल्या हिताच्या निर्णयासाठी शेतकऱ्याची ही संघटना या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या कारभारासाठी मध्यभागी येऊन या कामाचा आणि या लढाईचा विजय घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून ही भूमिका घेत असताना रघुनाथदादांच्या आजच्या या शेतकऱ्यांच्या पाठिंब्याला मी या ठिकाणी समाधान व्यक्त करतोय की लोकांची आता जागरूकता निर्माण झालेली आहे. लोकांची आता जी स्वायत्ता आहे ती खऱ्या मानसिकता उभी राहिलेली आहे. माझी लढाई सरळ आणि सोपी आहे. सरकार आले आणि सरकार कितीही गेली, मग ते कुठल्याही पक्षाचं असो, शेवटी ह्या असलेल्या व्यवस्थेतली ही सरकार आहेत. मग पक्ष कुठलाही असो, पण तो महत्त्वाचा काय आहे की या सर्व असलेल्या पर्यायी परिस्थितीला आपण बदलणार आहोत की नाही. कित्येक वर्षात शेतकरी पिंजणार आहे, कित्येक वर्ष हा कृषी प्रधानमधला शेतकरी ज्याला आपण राजा म्हणतो तो राजा भिकारी राहणार आहे. आणि मग त्यासाठी मी 2015च्या डिसेंबरच्या असलेल्या नागपूर अधिवेशनामध्ये अख्ख्या सरकारचं लक्ष वेधलं होतं. नवे तर संपूर्ण मीडियाने त्याची दखल घेतली होती की भाजप आणि युती सरकारने 2016-17चं जे चालू वर्ष आहे ते यंदाचं वर्ष त्यांनी शेतकरी वर्ष म्हणून घोषित करावं. त्यांना माफक दरामध्ये वीज द्यावी, त्यांना स्वस्त दरामध्ये बियाणं, औषधं आणि खतं, औषधं आणि बियाणं द्यावी. आणि एखादी मेट्रो लेट झाली तरी चालेल, एखादी डेव्हलपमेंट पाठीमागे राहिली तरी चालेल, पण शेतकऱ्यांच्या असलेल्या पीक विम्याच्या बाबतीमध्ये किंवा शेतकऱ्यांच्या असलेल्या या कच्च्या मालाच्या प्रोसिजर असलेल्या त्यांच्या प्रोसेस असलेल्या खर्चामध्ये, अल्प खर्चामध्ये त्यांचं जास्तीत जास्त उत्पन्न कसं शेतकऱ्यांच्या पदरामध्ये मिळेल, मार्केट हे आपल्या हातामध्ये नाही याची मला खात्री आहे. पण तरीसुद्धा त्यांना सावरण्यासाठी आपल्याला निश्चितपणे काय ध्येय धरून आखता येईल याचा विचार भाजप आणि युती सरकारने करावा असं माझं त्यावेळेचं भाषण लक्षणीय ठरलं. आणि आजही माझी अपेक्षा आहे की मला असं वाटत नाही की हे उद्याचं हे आंदोलन हे देशव्यापी होणार नाही. अण्णा हजारेंनी ज्यावेळेस सुरुवात केली जंतर मंतरला, केजरीवाल साहेबांचा जन्म झाला आणि दिल्लीमध्ये त्यांनी भाजपला पाठीमागं केलं. त्याच पद्धतीने रघुनाथदादांच्या नेतृत्वाखाली हा महाराष्ट्र उभा राहील. अपेक्षा एवढीच आहे की जिल्ह्यातले जिल्ह्यातले तालुक्यातले जर समजा हे सगळी मंडळी जर समजा 2-2, 5-5, 10-10 हजार लोकांनी जर एकत्र येऊन जर उद्या हा संपूर्ण मोर्चा पायी जर समजा इथून मुंबईपर्यंत जर नेला तर ते आशिया खंडातल्या शेतकऱ्याची सगळ्यात मोठी चळवळ असेल आणि त्याचं नेतृत्व खरं तर शेतकऱ्यांनीच करावं. त्याच्यामध्ये कुठलीही राजकीय व्यवस्था असू नये. आणि त्या शेतकऱ्यांच्या असलेल्या चळवळीला निश्चितपणे मला असं वाटतं की उद्याच्या क्रांतीचं स्वरूप आहे. शेतकऱ्यांचा उद्याच्या भविष्यामध्ये विजय झाल्याशिवाय राहणार नाही ही ठाम खात्री माझी आहे. आणि राज्यकर्त्यांनी सुद्धा आता इथून पुढच्या कालखंडामध्ये ते कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते असतील त्यांनी शेतकऱ्यांचा विचार केल्याशिवाय कुठलंही पाऊल या लोकशाहीच्या बेजबाबदारपणाने वागू नये. सरकारी जेवढे मोठे खर्च असेल तेवढे कमी करावे, अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार कमी करावा, मुठभर राज्यकर्त्यांनी स्वतःच्या व्यवस्थेतला भ्रष्टाचार कमी करावा आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी जी संरक्षण आपण घेतोय त्या संरक्षणाला सुद्धा मर्यादा ठेवावी आणि तो जास्तीत जास्त पैसा शेतकऱ्यांच्या हितासाठी कसा आपल्याला आणता येईल याची काळजी मात्र या आंदोलनाच्या निमित्ताने आपण सर्वांनी घेणं अपेक्षित आहे. आणि मी तर असं म्हणेल की आजचा हा इशारा आहे, ही तर कुठेतरी चळवळ आहे, पण एक दिवस हे सगळं उलटल्यानंतर सगळ्यांच्या लक्षात येईल की शेतकऱ्यांशिवाय आपल्याला आता पर्याय राहिलेला नाही. दादा, आपण सत्तेवर येऊन 2 वर्ष झालेले आहे. आजही तालुक्यातील समस्या जैसे ते आहे. ओतूर येथील सभेमध्ये अतुल बेनके यांनी आपल्यावर टीका केली. माणूस आपला तालुका खपला अशा पद्धतीनं टीका केली. कसं पाहता याकडे? नाही, असं आहे की अतुल बेनकेंचा
राजकीय व्यवस्थेमध्ये जरी वारसा असेल पण त्यांचा स्वतःचा अनुभव आणि स्वतःची कामाची जी पद्धत आहे ती सो कष्टाची नाही आहे. ते अजूनही बेनके ह्या नावावर कामकाज करतात. तळमळ जी आहे, तळमळ ही चेष्टा नसावी, तळमळ ही आपल्या असलेल्या अंतर्मनाचा विचार असावा. आणि ज्या चेष्टेच्या रूपाने आज समजा ज्या गोष्टी करायला कुठलाही तरुण खाली उतरेल त्याला मात्र जनता या ठिकाणी माफ करणार नाही. 35 वर्ष राजकारण असलेल्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये आमचं आणि आमच्या कुटुंबाचे माझ्या वाडवडिलांपासून 2 पिढ्यांचे संबंध आहेत. परंतु एवढं असताना सुद्धा जर त्याला संधी 35 वर्ष दिलेला असताना तुमचा 35 वर्षाचा जो स्केल आहे तो जनतेने पाहिला आहे. तुमच्या असलेल्या स्पर्धात्मक गुणात्मक दृष्टीने आम्हाला जर समजा उद्या तालुक्याच्या आमदारकीची जर समजा उद्या भूमिका दाखवायची असेल तर किमान 10 वर्ष तरी तुम्ही माझ्याबरोबर त्या 35 वर्षाची तुलना करावी की जेणेकरून त्याचं उत्तर जनतेला देणं सोपं होईल. शेवटी विरोधक म्हणून तुम्ही माझ्यावर काय बोलावं किंवा मी तुमच्यावर काय बोलावं, कारण आपण दोघंही द्वंद्व करायला उभे आहोत. पण आपल्या दोघांमधलं काय चांगलं आहे त्याचं उत्तर मात्र जनता करणारी आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अतुल बेनके यांनी केलेलं जे वक्तव्य आहे त्या वक्तव्याची तर त्यांना असं मला वाटतं की त्यांना थोडंसं मॅच्युरिटी आणि त्यांचा जर वय पाहता त्यांना खूप काही प्रवास करावा लागणार आहे. त्यांना हे सगळं अंतर पोहून त्या ठिकाणी दमछाक नाही होणार. अशा पद्धतीच्या जबाबदारीने समाजाची सुद्धा अवहेलना नाही होणार. जिल्हा परिषद पंचायत समिती डोळ्यासमोर ठेवून शेतकरी संघटनेचा मोर्चा 12 तारखेला आहे हे माहीत असून सुद्धा केवळ त्या संघटनेचं श्रेय घेण्यासाठी जर 8 दिवस आधी तुम्ही जर प्लॅनिंग करत असाल आणि त्यासाठी तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती तयारी करतोय, मला तर खरं या राजकीय असलेल्या मला या स्वभावाचाच मुळात मला चीड आहे. राजकीय व्यवस्था आता तुम्ही किती दिवस चालवणार? एकदा तरी तुम्ही त्यागाची व्यवस्था चालवा, एकदा तरी तुम्ही छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याच्या भूमिकेची तुम्ही त्या ठिकाणी तळमळ उभी करा, एकदा तरी सर्वसामान्य माणसाचा हिताचा विचार करा. शेवटी सर्व खुर्ची आणि त्या खुर्चीचा अधिभार मला असला पाहिजे किंवा सत्ता ही माझ्याकडे असली पाहिजे. सत्ता नसेल तर काय परिस्थिती होते हे उत्तम उदाहरण म्हणजे अतुल बेनके आहे. आणि याच्यातून त्यांनी सावरावं. नाहीतर मागच्या वेळेला जो काय समजा तालुक्याचा जो आपण पाहिला रेशो त्याच्यामध्ये त्या 35 वर्षाच्या बेनके कुटुंबाला 3 नंबरची मतं मिळाली. ती अधोरेखित आहे, ती रेकॉर्डवर आहे. आणि मला कल्पना नाही की उद्या तुमच्या या सगळ्या राजकीय व्यवस्थेमध्ये लोक तुम्हाला किती स्वीकारतील. त्यामुळं लोकांच्या असलेल्या व्यवस्थेचं भांडवल आपण न करता शेतकरी आणि शेतकऱ्याच्या हिताच्या असलेल्या भूमिकेला आपण निश्चितपणे सामोरं अतिशय चांगल्यापणे जावं अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि त्यांनी केलेलं जे विधान आहे ते खरं तर अतिशय हास्यास्पद आहे. अशा विधानावर मात्र लोकांची आम्ही चर्चा ऐकली, जनतेची मी चर्चा ऐकली तर जनतेने मला सांगितलं साहेब त्यांना अशाच पद्धतीच्या चर्चा करू द्या. आणि त्यामुळं त्यांची जी स्वतःची जी त्यांच्या आत्तापर्यंतची 35 वर्षाची कारकीर्द आहे ती जनतेने पाहिलेली आहे. आणि म्हणून मला निश्चितपणे सांगावं लागेल की माझ्याकडे अधिकची जबाबदारी तालुक्यात दिली आहे. मी निश्चितपणे या जबाबदारीचा स्वीकार करून अतिशय विस्तृत आणि असलेल्या सविस्तर असलेल्या जुन्नरच्या उद्याच्या विकासाची असलेली भूमिका घेऊन या तालुक्याचे डेव्हलपमेंट केल्याशिवाय मी शांत राहणार नाही एवढी माझी भूमिका आहे. दादा, जुन्नर तालुक्यातील रस्तेही खराब आहे. शेतकरी संघटनेने 4 दिवसापूर्वी जुन्नर येथे आंदोलन केलं होतं, कसं पाहता याकडे? नाही, मी तुम्हाला काय सांगितलं, आंदोलन करण्याचा जो विषय असतो, मी अण्णासाहेब हजारेच्या असलेल्या भ्रष्टाचार निर्मूलनाच्या पण लोकांचे मी कामं पाहिले. मी RTI कार्यकर्त्यांची काही लोकांची कामं पाहतोय. आपल्यातल्या शेतकऱ्यांची काही 90% लोकांची कामं पाहतो, 10% लोक कुठं चाललेत मला माहीत नाही. पण हे का करतात ही मंडळी? खरं का स्वीकारत नाही? तालुक्याचे आमदार आहेत, त्यांच्याशी बसल्यानंतर मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलंय की हे सिस्टमॅटिक रस्त्यांची कामं कशी होणार, याचे खड्डे कसे बुजणार, कुठल्या रस्त्यांचे आता आपल्याला या ठिकाणी टेंडर झालेली आहेत, कुठले रस्ते आता चालू होणार आहेत. आता या आंदोलनामध्ये काही मनसेचे कार्यकर्तेही सहभागी असतात. माझ्या दृष्टीने पक्षच नाही कुठला. माझ्या दृष्टीने ही जी लोक काय आंदोलन करतात ना तर ते मला असं वाटतं की त्या आंदोलन बरं किती लोक घेऊन आले हो. लोकांच्या हिताचा निर्णय, मी जसा लोकांच्या हिताचा निर्णय करण्यासाठी आमदार म्हणून बाहेर पडलो, नुसत्या प्रवेशाला माझ्याबरोबर 10,000 लोक आले, शिवाय एकाचाही प्रवेश घेतला नाही. 10,000 लोक सहज आले. याचाच असा अर्थ आहे की विश्वास. तुम्ही जी लोक बसणारी आहेत आणि विविध असलेल्या लोकांशी असलेल्या तुम्ही त्या स्पर्धात्मक दृष्टीने लोकांच्या हिताच्या त्यात लोकांचं हित आहे का? आणि लोकांचं जर हित आहे तर जर आमदार त्या ठिकाणी सांगितले की बाबा या प्रत्येकाचा असलेला डायग्राम, प्रत्येकाची असलेली गोष्ट, रस्त्याच्या बाबतीतला निर्णय
मी तुमच्याशी मुद्द्याविषयी फोनवर बोललो की असं काही नाही आहे. जुन्नरच्या रस्त्याची काळजी घ्यायची जबाबदारी स्वीकारलेली आहे. कामं होत आहेत आणि कामं ती पद्धतशीर पूर्ण व्हायच्या मार्गावरच आहेत. पण एवढा मोठा बॅकलॉग, रस्त्याची एवढी मोठी दुरावस्था आणि आता पावसाच्या आधी काही मी खड्डे बुजवले नाही का? बेनके साहेबांचा सत्तेतून पाय उतार झाल्यानंतर जवळजवळ 6 कोटी रुपये अख्ख्या तालुक्याला खर्च करून सगळे रस्ते आपण एका वेळेला भरून घेतले. पण पावसाचा यावेळेचा ओघ पाहता काही रस्ते डॅमेज झाले आणि हे डॅमेज झालेले रस्ते सुद्धा आपण आता पुढच्या कालखंडामध्ये कसे टप्प्याटप्प्याने भरतोय. कारण एजन्सी 2च काम करते तिथं. एका वेळेला तुम्ही म्हटले की 40 रस्ते करा तर ते कसे होतील त्यासाठी तर वेळ द्यावा लागला 8-15 दिवसाचा. पण ते काम होणार आहे तुम्हाला माहीत आहे. आमदार बोलले हे होणार आहे तुम्हाला माहीत आहे, तरी सुद्धा तुम्ही जाणीवपूर्वक आंदोलन करायचं आणि क्रेडिट घेण्यासाठी. मला या क्रेडिटचं एक शोकांतिका वाटते. काय झाले हल्ली समाजाला, नुसते फ्लॅक्स आणि नुसतं स्टंट आणि नुसतं क्रेडिट. आता या क्रेडिटने नाही घरातलं तुमची बायको तुमच्या मागं नीट उभी राहत, ना घरातले मुलं तुम्हाला त्या ठिकाणी विचारात घेत आणि एकटा माणूस म्हणतो की मी अमुक करतो. अरे पण तुमच्या करण्याला लोकमान्यता पाहिजे की नको? तुमच्या करण्याला लोकांचा पाठिंबा पाहिजे का नको? आणि म्हणून मला असं वाटतं या सुद्धा गोष्टी राजकीय असलेल्या चांगल्या कामाला या सर्व गोष्टीचा अडथळा आहे. आणि या अडथळे करणारी माणसं यांना घरात कोण विचारत नाही, बाहेर कोण विचारत नाही. मग काय करावं? तर वेगळं काहीतरी जगावेळे केलं म्हणजे कुठंतरी आपलं नाव होईल, आपली मीडिया दखल घेईल. आणि तेच झालंय. त्यांची दखल इतक्या जोरात घेतली जाते. मी तर एवढं काम करतो साहेब, तुम्हाला सांगतो आमच्या दखलीलाच कोण उत्तर करत नाही. मग हा असलेला नाही दादा, पण तुम्ही जे विकास कामं करता आम्ही तुमच्याबरोबर असतोच. तर माझं म्हणणंच आपल्याला फक्त असं आहे की संघटनेच्या बाबतीमध्ये तालुक्याच्या व्यवस्थेमध्ये खंबीरपणे या तालुक्याच्या व्यवस्थेच्या निमित्ताने जेवढ्या अडचणी वाटतात सर्व पक्षांना, आम्ही असं म्हणतो की सर्व पक्ष जे आहेत ते माझ्याबरोबर संबंधाबरोबर चांगले आहेत आणि त्यांनी चांगल्या संबंधामधून या तालुक्याच्या विकासासाठी मला सहकार्य करावं. आपण निश्चितपणे तालुक्याचा बदल करू. या बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.